अनेक प्रकारची गवारची भाजी खाल्ली असेल, पण अशा पारंपरिक पद्धतीने गवारची भाजी बनवाल तर बोट चाकून खाणार एवढं नक्की आहे. नमस्कार, मी सरोज. मराठी फूड कल्चरमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. गवारच्या रस्सा भाजीसाठी आपल्याला लागणार आहे साधारण 200 ग्रॅम कोवळी आणि फ्रेश गवार. आणि या भाजीसाठी आपल्याला गवारची दोन्ही बाजूची देठं काढून गवारची शेंगला अशी मोडून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथे गवार निवडून त्याच्या शिरा काढून त्यांची बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. आता बघू पुढची प्रोसेस. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकते. तेल गरम झालं की त्यात ही निवडून स्वच्छ धुवून घेतलेली गवार आपल्याला हाय फ्लेमवर परतवून घ्यायची आहे. कंटिन्यू गवार आपल्याला इथे परतवायची आहे. 1-2 मिनिट तरी गवारीला हलके असे डाग येईपर्यंत आपण इथे गवार फ्राय करून घेणार आहोत. ही अशी तेलात परतवून घेतलेली गवार आहे ना, नुसती अशीच मीठ टाकून खायला खूप छान लागते. तर इथे बघा, आपली ही गवार पण छान फ्राय करून झालेली आहे. आता एका ताटात काढून घेऊ. त्यानंतर ह्याच पॅनमध्ये 1/2 टेबलस्पून तेल टाकून घेते. मग मोहरी घेते 1 टीस्पून. मोहरी छान तडतडली की जिरं घालणार आहे 1 टीस्पून. आता हे दोघेही छान फ्राय करून झाल्यावर यात जाणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा सॉफ्ट होईपर्यंत आणि कांद्याचा कच्चापणा कमी होईपर्यंत आपल्याला हा फ्राय करायचा आहे. हे बघा, इथे आपल्याला कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला दिसतोय. मग मी ॲड करणार आहे थोडीशी कढीपत्त्याची पानं. मस्त टेस्ट येते कढीपत्त्याच्या पानाने भाजीला. आता इथे कांदा कढीपत्ता छान परतवून झाल्यावर मी ॲड करणार आहे सुकं खोबरं आणि लसणाचं वाटण. साधारण 2 टेबलस्पून आहे हे वाटण. 1/2 मिनिट हे वाटण करपू नये म्हणून लो फ्लेमवर हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघाल 1 मिनिटानंतर खोबऱ्याचा छान करपूस स्मेल येतो आहे. तर इथे आपलं हे वाटण तेलात छान भाजून झालं आहे. आता ॲड करणार आहोत 1/2 टीस्पून हिंग, मग 1 टीस्पून हळद. गवार पचायला थोडी जड असते म्हणून हिंग आपल्याला इथे आवर्जून टाकायचं आहे ह्या भाजीत. आणि हे दोघेही साहित्य मिक्स करून झाल्यावर मग जाणार आहे लाल तिखट साधारण 1/2 टेबलस्पून. गरम मसाला घेते 1 टेबलस्पून. धने पावडर जाणार आहे 1/2 टेबलस्पून. लो टू मिडियम फ्लेमवर हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. लाल तिखट आणि मसाल्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही आहे. एकदा हे सगळे मसाले मिक्स करून झाल्यावर इथे भाजून घेतलेली गवार आपण आता ॲड करणार आहोत. आणि गवारसुद्धा आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये पूर्णपणे मिक्स होईल असं परतवून घ्यायची आहे. आता तसं म्हणलं तर गवारची सुक्की भाजी रेडी आहे, पण आपण करणार आहोत थोडी रस्स्याची भाजी. म्हणून मी इथे ॲड करणार आहे 1 ग्लासभर गरम पाणी. गरम पाणीच आपल्याला ॲड करायचं आहे केव्हाही, म्हणजे कुकिंग प्रोसेस ही कंटिन्यू राहते आणि भाजीची टेस्टही टिकून राहते. तर हे बघा, गवारीचा रस्सा छान उकळतोय. आता या स्टेजला आल्यावर आपण ॲड करणार आहोत भाजलेलं दाण्याचं कूट. साधारण 1 टेबलस्पून असेल हे. भाजी थिक व्हावी म्हणून दाण्याचं कूट घातलं होतं, पण खूप जास्त पण टाकायचं नाहीतर काय होतं, गवारीची ओरिजिनल टेस्ट कमी होते. म्हणून तसं अंदाजानुसारच टाकायचं आहे. आता मीठ टाकून घेऊ चवीनुसार. मीठ मिक्स करून झाल्यावर आता पॅन कवर करून 5 मिनिट, म्हणजे गवार शिजेल तोपर्यंत मंद आचेवर ही भाजी शिजू द्यायची आहे. इथे 5 मिनिटांनी पॅन उघडून बघू. मस्तच तेल सुटलं आहे भाजीला आणि गवार पण शिजलेली दिसते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे पसरून. गवार इथे आपली मऊसर शिजलेली, कारण गवार आपण सुरुवातीला परतवताना बऱ्यापैकी शिजवून घेतली होती. आणि आता इथे भाजीचा रसाही छान थिक झालेला दिसतोय. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी हे एक चांगलं ऑप्शन आहे गवारीच्या भाजीचं. तर साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने बनवलेली गवारीच्या शेंगाची भाजी आपली इथे तयार आहे. आता गॅस ऑफ करून भाजी सर्व करून घेऊ. मस्त गरम गरम भाकरी किंवा चपातीसोबत खूप छान लागते ही गवारीची अंगी रस्सा भाजी.